हेलो बच्चा, कुठेस तुम्ही? कधीचा तुला शोधते? कुठेस तू? तुम्हारी गर्लफ्रेंड हमारे कब्जे में है। शेणेला ना किडनैप केलंय। तुम 1,00,000 रुपया लेके महाकाली के मंदिर के पीछे आ जाओ। दादा काही करू नका, मी पैसे आणलेत ना। आता आज येऊ दे यांना घरी, पुराव्यानिशी दाखवते यांच्या बच्च्याचं खरं रूप। आता पश्चाताप करून काय उपयोग आहे, पण परिस्थितीचं भान ठेवून वागा। शन्या पैशासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते, ओळखा। आपली चूक होतीये प्लॅनिंग करताना, तिच्या साईडला खूप सपोर्टर्स आहेत तिचे आणि आपल्याकडे कोणीच नाहीये। सो व्हॉट वी हॅव टू डू इज आपल्याला कोणीतरी तिच्या टीम मधलं फोडलं पाहिजे। गुरुनाथ सुभेदार सावरा स्वतःला, बायको आणि गर्लफ्रेंडच्या नादात तुम्ही स्वतःला हरवून बसलात। तुमच्यामुळे मार्केटमध्ये एलएफचं नाव डाऊन झालं ना, तर आजचं काम जाईल, लक्षात ठेवा। आता गुरुला फक्त देवच वाचू शकतो। विनाशकाले विपरीत बुद्धी। आता आपल्या रिलेशनशिपला असं काही स्टेटस नाही किंवा काही नाव नाही आहे, मग तू एंगेजमेंट कर माझ्याशी। नाही, असं एंगेजमेंट वगैरे शक्य नाही आता। मला माहित नाही, तुम्ही जाईल पुण्याला। गुरुला या सगळ्याचा पश्चाताप झाला ना, तर खरंच बरं होईल काहीतरी। होप फॉर द बेस्ट। काय प्रॉब्लेम आहे सांगा। मला डिवोर्सच्या आधी एंगेजमेंट करायची। डिवोर्स तर मी बघतो, तुम्ही तुमच्या एंगेजमेंटच्या तयारीला लागा। पूर्ण सुभेदार नीट प्रपोज करा। मागे रिंग खूप खर्च केलाय। काय चाललंय? तुला शुभेच्छा वाढदिवसाच्या। हो, आज सुट्टी घे बरं। त्याचं काय ना, मी जर इथे थांबलो तर माझं काम पूर्ण नाही होणार आणि माझ्या पुढे ज्या लोकांना जायचंय ते पुढे जातील ना माझ्या, म्हणून जावं लागेल मला। काय सनाय, माझ्याशी एंगेजमेंट करशील? झोप ना बाळा, बाबाची खूपच आठवण येतात। पण मी काय करू, ते नाही ना फोन उचलून राहिले। हा असं नको करू। डिसाइड तर झालं होतच ना, फक्त मी एका वकिलाचा सल्ला घेतला। हो का? तू पण सगळी सुख पदरात दिली देवाना, सोन्यासारखी सून ना तू, मुलगा का बरा असा दिला देवाने। एवढी खरेदी केलीयस का, लग्न बिग्न करतेस की काय? मिस शनाय, बरं झालं तुम्ही इथे भेटलात। यू आर फायर्ड। नाही आहे, मी जेव्हा लेटर पाहिन ना तेव्हाच माझा विश्वास बसेल। या लोकांच्या मनातला संशय अजून गेलेला दिसत नाही, पूर्णपणे घालवावा लागेल नाहीतर राधिका सतत लक्ष ठेवेल। तुला सगळं करावं लागणार आहे का? नाही, म्हणून निदान माझ्या समाधानासाठी तरी जेवायला रात्रीचं घरी येत जा बर। आई तुला माहितीये, तू एकटी आहेस, तिला माझं मन कळत। आई आहे ना तुम्ही? आपल्या लेखाचं मन आईला नाही कळणं तर मग कोणाला कळते सांग बर। खूप मोठ्या कात्रीत सापडलायस बर तू गुरु। लवकरात लवकर यातून बाहेर पड वा आणि जे योग्य आहे तेच कर। येतो। थँक्यू थँक्यू। वाव, माझं खूप छान आहे तुझ्यापेक्षा। माझं हेल्दी आहे जास्त। बाय द वे, मी तुझ्या एंगेजमेंट बद्दल इतकी जास्ती एक्साइटेड आहे। आपल्याला किती काम करायची आहेत अगं? लिस्ट बनूया प्रॉपर। लिस्ट काय? आधी आपल्याला एंगेजमेंट रिंग घ्यायची आहे। अगं हो, ते तर आहेच, ठीक आहे, पण एंगेजमेंट कुठे करायची, काय घालायचं सगळं डिसाईड करूया ना। हा यार, आणि कुठे म्हणजे तू म्हणशील तिथे, तू फक्त नाव सांग जागेचं। ए मला काय वाटतं माहितीये का,
आपल्या शेजारी एक ते वेडिंग बँक्वेट आहे, तिकडे करूया. नाही नाही, नको नको, आउट ऑफ मुंबई जाऊ कुठेतरी. सिरियसली, म्हणजे तुला डेस्टिनेशन वेडिंग करायचंय? वेडिंग नाही, लग्न नाही, डेस्टिनेशन एंगेजमेंट. हो ओके, ठीक आहे, मग आपण एखादा रिसॉर्ट बुक करूया. हां ओके, हे बघूया का? हां ओके, आपण सर्च करूया, आपल्याला जे बेटर वाटेल ते डन करूया. काय ग एवढी खुश काय दिसतेस, काय झालं? गेस व्हॉट, मी कोणाला फोन केला होता? कोणाला? केड्याच्या मावशीला. हां मग काय म्हणाले? अरे तिने एंगेजमेंटची डेट सांगितली आपल्या आईस, फिक्स 30th जून. याय बापरे, 30 जून म्हणजे आलंच की? हो ऑब्व्हियसली, आणि तिने सांगितलं की इव्हिनिंगला करा, गुड टाइम. अगं ते सगळं ठीक आहे, मला टेन्शन असं की इतक्या कमी दिवसात अजून किती खर्च येणार आहेत. ए बच्चा, तू प्लीज जरा जपून खर्च कर ना यार, मला टेन्शन येतं. हो फाईन, ठीक आहे. बट ऐका, आपल्या दोघांना बारीक झालं पाहिजे. वी शुड लुक स्लिम बिफोर द एंगेजमेंट, ओके? आणि उद्यापासून आपण जिम आणि डायट स्ट्रिक्टली फॉलो करायचं, ओके? उद्यापासून? हा. अगं पण मग हे आत्ता खाल्लं तर चालेल ना? आत्ता खा रे, उद्यापासून नाही खायचं, ओके? हा ठीक. बरं ऐक, मी काय म्हणतो, हे आपण गाडीत जाऊन खाऊया का? मी बिल भरून आलो. चल. स्टेटस टाकायचं आहे, काय करू? ठीक आहे, पिक नाही पोस्ट करत, नुसतं स्टेटस टाकते. हॅशटॅग समथिंग न्यू, हॅशटॅग लाईफ चेंजिंग, हॅशटॅग लव्ह इज इन द एअर, अँड 15 डेज टू गो. वाह, खूप दिवसांनी तुझ्या हातची कॉफी प्यायलंय. हल्ली येतेस कुठे इकडे? हल्ली वेळच नाही मिळत. बट आय एम व्हेरी हॅपी फॉर यू. राधिका मसाले अशीच मोठी होणार बघ, सगळं मार्गी लागेल. हळूहळू जम बसतोय, पण आता ह्या अशा कमी ऑर्डर्स करून भागणार नाही. व्याप वाढवला पाहिजे, अजून ऑर्डर्स मिळवल्या पाहिजे. ए ओरडू नकोस, सांगून ठेवतोय. तू इथे सकाळी सकाळी आली कशाला? पण गॅरी, तू असं का वागलास यार माझ्याशी? तुझ्यामुळे आज ऑरेंजेस दोघं मला बोलतायत. माझ्या आई बाबांना काही बोलायचं नाही, कळलं ना? हे बघ, तुला ऑफिस मधून मी काढून टाकलेलंच आहे, आणि आता घरातूनही तुला जायला सांगतोय. आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, सांगतोय. शेवटची आशा होती माझ्या पुरीचा संसार वाचवण्यासाठी, ती बी ही ना धुळीस मिळवली. पण आता बस समद्यांचा रंग दिसलेत मला, अन माझा निर्णय झालाय. एकतर ही ह्या घरात राहील, नाहीतर मी राहील. कधी मित्रांबरोबर पिकनिकला गेलो असेल तर ती एखाद गोष्ट सांगितली नसेल. मी निघतो. हे तुम्हाला माहितीये 4 वर्षात मित्रांमुळे गेलेले? मला घरातल्यांना नसेल माहिती तर मलाही नाही माहितीये. जी गोष्ट घरातल्यांना माहितीये ती मला माहितीये. पण ठेवलेला फोन ना, ते उघडू नका. उद्यापासून दरवाजा उघडेल ना, याची काळजी घ्या. मी झोपलो नाही अजून. त्याला अंगाई म्हणून दाखवण्याची इतकी सवय झाली की आता झोपच येत नाहीये. आपल्याला पोर झाल्यावर म्हणा की अंगाई. तुम्ही खूप पुढची स्वप्न बघताय. पण एक ना एक दिवस अंगाई म्हणायला लागेलच की. हो पण आत्ताच काय? मी तुम्हाला थोपटतो, तुम्ही माझ्यासाठी अंगाई म्हणा. काय? आपल्याला रोजची सवय झाली म्हणून म्हणलो. काहीतरीच तुमचं.